केस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। महाराष्ट्रातील सध्याची राजकीय परिस्थिती लांछनास्पद आहे। महाराष्ट्र तोडण्याचा दिल्लीश्वरांचा प्रयत्न आहे। महाराष्ट्र कुणासमोर झुकला नाही, वाकला नाही आणि झुकणारही नाही। पण सध्या महाराष्ट्र दुभंगला जातोय। देशातील प्रादेशिक पक्ष फोडण्याचं काम दिल्लीश्वर करतात। त्याला शह देण्यासाठी महाराष्ट्राला आणि देशाला दिशा देण्यासाठी महाराष्ट्राचे दोन सैनिक राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी एकत्र यावं असं आवाहन ज्येष्ठ शिवसैनिक वसंत उर्फ अण्णा केसरकर यांनी केलं। महाराष्ट्रामध्ये राजकीय परिस्थिती जी सुरू आहे ही परिस्थिती खऱ्या अर्थानं महाराष्ट्र राज्याला लांछनास्पद परिस्थिती आहे। प्रत्येक मतदाराने पक्ष आणि तो कार्यकर्ता आणि नेतृत्व पक्षाचं बघून मतदान केलेलं आहे। या महाराष्ट्राने नेहमी अनेक प्रसंग बघितले, अनेक लढाया केल्या आणि स्वतःच्या हक्कासाठी, राज्याच्या हक्कासाठी त्याने प्राणार्पणसुद्धा केलेलं आहे। उदाहरणार्थ सांगायचं झालं तर संयुक्त महाराष्ट्र चळवळीच्या वेळी ज्यावेळी हुतात्मे झाले, 107 हुतात्मे झाले आणि त्या हुतात्म्याच्या नंतर महाराष्ट्राला मुंबई मिळाली। असा लढवयांचा हा महाराष्ट्र। दिल्लीने केव्हाही महाराष्ट्राला अनुकूल वातावरणामध्ये चांगली संधी दिलेली नाही। ती संधी मिळवण्यासाठी आणि हक्काचं मागून घेण्यासाठी महाराष्ट्रातील तमाम मराठी माणसाला न्याय हक्कासाठी लढा द्यावा लागला। त्यावेळीच महाराष्ट्राला आपला न्याय आणि आपली सत्यता ही पडताळून या ठिकाणी आपण कमाई केलेली आहे आणि आमचा तो हक्क आहे। आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये परप्रांतीयांचं ज्यावेळी नोकरी धंद्यामध्ये, उद्योगामध्ये अतिक्रमण वाढलं, त्याचवेळी महाराष्ट्रामध्ये बाळासाहेब ठाकरे यांनी मराठी माणसाला न्याय देण्यासाठी, मराठी मनुष्य एकत्र येण्यासाठी, मराठी माणसाला नोकरी धंद्यामध्ये, उद्योगधंद्यामध्ये, मुंबईमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये एक सन्मानपूर्वक संधी मिळाली। त्याच्या हक्काच्या राज्यात त्याला जगता यावं मराठी तरुणांना, म्हणून शिवसेनेची स्थापना केली। शिवतीर्थावर शिवसेनेची स्थापना केल्यानंतर त्याचा साक्षीदार मी आहे। त्या संघटनेमध्ये त्यावेळेच्या शिवसेनेच्या पहिल्या सभेमध्ये मी होतो। प्रत्येक आमच्याकडे आत्ता कोकण खऱ्या अर्थानं शिवसेनेचा पाया आहे। कोकणातल्या अनेक शिवसैनिकांनी शिवसेनेसाठी हुतात्मे पत्करलेलं आहे, अनेकांनी त्याग केलेला आहे, अनेक जण शिवसेनेसाठी प्राणार्पण करण्यासाठी तयार झाले, हुतात्मे पत्करलं। त्या शिवसेनेमध्ये सुद्धा शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे जिवंत असताना भावकीमध्ये भांडणं होऊन घरगुती भांडणाचं स्वरूप राजकीय व्यासपीठावरती आलं आणि त्यावेळी उद्धव आणि राज हे दोघे वेगळे झाले राजकारणामध्ये आणि राजसाहेबांनी त्या ठिकाणी मनसेना ही स्थापन केली, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची स्थापना केली आणि त्यांनी आपला कारभार सुरू केला। उद्धव ठाकरे बाळासाहेबांच्या नंतर शिवसेनेची धुरा समर्थपणे सांभाळत त्यांनी आपला कारभार सुरू केलेला आहे। परंतु मराठी माणसाची एकजूट फोडण्याचं काम ज्या दिल्लीश्वरांनी राजकारणामध्ये आणि पडद्यामागे राहून केलं, शिवसेना प्रमुखांना हिंदुत्वाची कासधरा म्हणून सांगून मराठी माणसासाठी लढणारी शिवसेना, मराठी माणसासाठी त्याग करणारी शिवसेना हिंदुत्वासाठी बाळासाहेबांनी चौकून दिलं। हिंदुत्वाचा त्याने पुकार केला आणि गर्व से कहो हम हिंदू है ही घोषणा त्याही शिवसेना प्रमुखाने दिली। आणि त्याच दरम्यान या ठिकाणी अयोध्येमध्ये राम मंदिरचा प्रश्न निर्माण झालेला होता। त्या राम मंदिराला खऱ्या अर्थाने शिवसैनिकांनी चालना दिली, शिवसैनिक हुतात्मे झाले, शिवसैनिकांनी त्या ठिकाणी बाबरी मशीद पाडली। त्यावेळी हे जे दिल्लीत आज जे बसलेली मंडळी आहेत ही कोणी आम्ही बाबरी मशीद पाडली म्हणून सांगायला पुढे आले नव्हते आणि कोणी मान्य करत नव्हते की आमच्या कार्यकर्त्याने, आमच्या कारसेवकांनी बाबरी मशीद पाडली। पण त्यावेळी 8-10 दिवसानंतर मुंबईतून आणि महाराष्ट्रातून गर्जना केली गेली, बाबरी मशीद पाडली ती माझ्या शिवसैनिकांनी पाडलेली आहे। कुणाची हिंमत असेल तर ह्या देशामध्ये त्याने विरोध करून दाखवावा, एवढं रोखठोक ज्यावेळी बाळासाहेब ठाकरे बोलले
त्यावेळी महाराष्ट्रामध्ये आणि ह्या देशामध्ये उसळलेल्या दंगली ह्या थांबल्या आणि हिंदुत्वासाठी लढणारा नेता संबंध देशाला मिळाला. म्हणून बाळासाहेब ठाकरेंना जनतेने आणि हिंदुस्थानातल्या जनतेने हिंदू हृदय सम्राट ही पदवी आपण म्हणून दिलेली आहे. आणि त्याची 2 मुलं कर्ते आणि कर्तबगार असणारी 2 उद्धव आणि राज ह्याच वेगवेगळ्या दिशेनं चाललेले आहेत. त्यावेळीची परिस्थिती विचार करता त्यांच्या दृष्टिकोनातून ते ठीक होतं, पण सर्वसामान्य मराठी माणसाच्या आणि आया बहिणींच्या दृष्टिकोनातून ते चुकीचं वाटत होतं. एक दुःख होतं, एक वेदना होती. आणि ह्या वेदनेमध्ये आज महाराष्ट्रामध्ये राजकारणासाठी आणि खुर्च्या मिळवण्यासाठी जे दुभंगले गेलेलं महाराष्ट्र आहे, राष्ट्रवादीमध्ये फूट पाडली, शिवसेनेमध्ये फूट पाडली आणि जे प्रादेशिक पक्ष आहेत त्या सगळ्या देशातल्या प्रादेशिक पक्ष फोडण्याचं काम जे या ठिकाणी दिल्लीमधून केलं जात आहे, त्याला श देण्यासाठी, मराठी माणसाची आणि मराठी अस्मिता पुन्हा जिंकवण्यासाठी, देशाला एक दिशा पुन्हा देण्यासाठी महाराष्ट्राचे हे 2 लढवय्ये सैनिक, 2 लढवय्ये नेते एकत्र येणं ही काळाची गरज आहे. म्हणून मराठी माणसासाठी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे या दोघांनी भावांनी एकत्र यावं आणि महाराष्ट्राला नवी दिशा दाखवावी, तरुणांना नवीन प्रेरणा द्यावी. हे घाणेरडं जे राजकारण चाललेलं आहे, मतलबी राजकारण चाललेलं आहे, हे सगळं राजकारण मी गेले कित्येक वर्ष जवळून पाहिलेलं आहे. आणि मग उदाहरणार्थ सांगायचं झालं तर ते 3.5 लाख मराठी माणसं सीमा भागामध्ये अडकून पडलेले आहेत. त्यांच्या महाराष्ट्र एकीकरण समितीमध्ये फूट पाडण्याचं काम याच राष्ट्रवादाचं नाव घेणाऱ्या दिल्लेश्वराच्या पक्षाच्या माणसांनी केलेलं आहे. दुसरी बाजू आपण बघितलं महाराष्ट्र गोव्यामध्ये मी काम करत होतो. गोव्यामध्ये शिवसेनेची आम्ही संघटना वाढवत होतो. ते गोव्यामध्ये त्या ठिकाणी त्यांनी महाराष्ट्रवादी गोमंतक पक्षामध्ये घुसले. गोमंतक पक्षामध्ये 2 आमदार पहिल्यांदा येतो म्हणून सांगितलं, त्यांची संधी घेतली आणि बाबासाहेब बांदोडकरांनी जन्माला घातलेला, मराठी माणसाने जन्माला घातलेला महाराष्ट्रवादी गोमंतक पक्ष फोडण्याचं काम ह्याच लोकांनी केलेलं आहे. तेच लोक आज महाराष्ट्र तोडण्याचं काम करतायत, महाराष्ट्र फोडण्याचं काम करतायत. त्यांना रोखण्यासाठी आणि त्यांची जागा त्यांना दाखवण्यासाठी ह्या 2 मराठी तरुण आणि 2 शिलेदारांनी एकत्र ही काळाची गरज आहे. आणि म्हणून या कोकणातून, संपूर्ण कोकणातून आज जी शिवसेनेचा पाया आहे, कोकणाची जनता आणि कोकणातला शिवसैनिक, ते आम्ही आज दोघांना जाहीररित्या विनंती करतो, आवाहन करतोय मी की तुम्ही एकत्र या आणि तुमच्यामध्ये असणारे आपापसातील वैयक्तिक हेवेदावे असतील, कौटुंबिक काही हेवेदावे असतील ते बाजूला ठेवा आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा स्वराज्य, हे हिंदवी स्वराज्य आणि महाराष्ट्राची भगवी पताका पुन्हा डौलाने आणि अभिमानाने फडकवण्यासाठी एक हातात हात घेऊन या. आणि या ठिकाणच्या लोकशाहीच्या मार्गाने ज्या चाललेल्या निवडणुका असतील, लोकशाहीच्या मार्गाने चाललेल्या अन्य जे कारभार जो चाललेला आहे देशाचा आणि राज्याचा, त्याला खेळ घालू पाहणारे, देश गिळंकृत करायला निघालेल्या मंडळींना, दिल्लेश्वरांना त्यांची जागा दाखवण्याची हीच वेळ आहे. आणि म्हणून आई जगदंबेचा आशीर्वाद घ्या आणि दोन्ही भावांनी एकत्र या. ही सर्वसामान्य गोर गरीब जनतेची आज मागणी आहे आणि त्यांच्या मनातली व्यथा मी जाहीररित्या आपल्याला बोलतो आणि आपल्याकडे पोचावी आणि आपण एकत्र यावं असं त्या आई जगदंबेनी प्रार्थना करतो. आणि जी वाढलेली प्रचंड महागाई आहे, त्या महागाईकडे कोणी राजकीय लोक बघत नाहीत, पक्ष फोडतायत, सत्तेसाठी एकत्र येत आहेत. गॅसची परिस्थिती काय, पेट्रोलची परिस्थिती काय, भाजीपाल्याची परिस्थिती काय, अरे गोरगरीब जनता आज भरडून मरते आणि तुम्ही राजकारण आणि खुर्च्यासाठी एकत्र आहात. त्यांना वटणीवर आणण्यासाठी राज ठाकरे, उद्धव ठाकरे आणि यांच्या बरोबरच्या तरुण मंडळींनी सगळ्यांनी एकत्र यावं. भांडणं लावणं हे सोपं असतं आणि भांडण मिटवणं हे फार कठीण काम असतं. म्हणून या महाराष्ट्रामध्ये दुई माजवणारे आज या ठिकाणीची अवलाद जास्त निर्माण झालेले आहेत. गडगंज संपत्ती गोळा केलेले लोक आज पक्ष सोडून जात आहेत. पक्षाने ह्यांना किंमत दिली, पक्षाने ह्यांना नाव दिलं, पक्षाने ह्यांना जीवन जगण्यासाठी दिलं. 10 पिढ्याचं कल्याण करणारे पळून जात आहेत, पण सर्वसामान्य मध्यमवर्गीय गोरगरीब आणि कामगार भरला जातोय. त्याच्या व्यथा आज आहेत की ह्या दोन्ही भावांनी एकत्र यावं आणि महाराष्ट्राला स्वाभिमान पुन्हा जिवंत करावा, ही आमची त्यांना या ठिकाणी विनंती आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.